मित्रांनो, आज ऐकूयात एक मजेशीर गोष्ट, सिंह आणि उंदीर. एके दिवशी सिंह झोपलेला असताना जवळून एक उंदीर उड्या मारत पळत जातो. त्यामुळे सिंहाची झोप मोड होते. सिंह चिडतो आणि म्हणतो, काय रे उंदरा, मी तुला याबद्दल शिक्षा देईन. उंदीर बिचारा घाबरतं आणि म्हणतं, माफ करा महाराज, पुन्हा असं नाही होणार. सिंह म्हणतो, ठीक आहे, पुन्हा असं झालं तर तुला शिक्षा नक्की देईन. उंदीर म्हणतो, ठीक आहे महाराज, तुम्ही सोडल्याबद्दल मी तुमची नक्कीच मदत करेन. सिंह हसतो, हा हा हा, तू एवढा छोटा आणि तू काय माझी मदत करणार आहेस. उंदीर निघून जातो. नंतर काही दिवसांनी सिंह एका जाळ्यात अडकतो. तो खूप प्रयत्न करतो, पण तो काय जाळ्यातून निघू नाही शकत. तोपर्यंत उंदीर धावत धावत येतो आणि ते जाळं कुरतडून टाकतो. सिंहाला खूप छान वाटतं आणि तो म्हणतो, छोटी का असेना, मदत खूप मोठी झाली.